एग मसाला करताची एग शिजोवन दवरला पियाव शिनून दवरला तरणी मिरसांग आल्ले लसूण कोथंबरी पालो आता येदे तेल घालून मोठो भाजून घेता मिठा पिठी पापडता हलदी पिठी पापडता एक चिमटी मिरसांगे पिठी पापड ಸಣ್ಣ ಸುವೇನು ಒಟ್ಟು ಕಾಣಲ್ಲ ಯಾವಾಗಲ್ತಾ लसूण आल्ले तरणी मिरसांग वन्नां घालून धाड्डायता आता अजे धाड्डान काडले धाड्डायलेले शिले अंत घालता ते मीठ घालता त्यात पियावं की भाजून येता अर्ध स्पून जिरा पिठी 1.5 स्पून कोथंबरी पिठी आमचूर पावडर घालते त्याची आमसाणी का मालवाडी मसाला घालता हळदी पिठी घालता मालवाडी पिठी घाली पर्यंत गरम मसाला घाल का म्हणा मालवाडी पिठी मिरसांगे पिठी म्हणून मिरसांगे पिठी घालणे तर मिरसांगाने घाल्या म्हणून येदे उद्दा घालून भाजीता वापस ಸ್ವಲ್ಪ तेल सोडता साईड हाक भाजून घेता तेल पुराय सोडले आता येदे उद्दा घालून मोठो घालून खतखतायता कोथंबरी पाले घालता मीठ मिरसांगे पिठी तुमगेले टेस्ट आतक घाल्या तुम्ही आमगे रांदय जाल्ल्यात एग मसाला रेडी जाला तुम्ही रेसिपी घरकड तुमकां ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून आमकां खंडीत कमेंट बॉक्सारी बरोवन सांगायची डोंट फॉरगेट टू लाइक एंड सब्सक्राइब आवर चॅनल थँक यू